कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कोकणची दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देवकुणकेश्वराचा जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या जत्रोत्सवाला लाखो भाविकांनी हजेरी लावून कुणकोबाचं दर्शन घेतलं. या जत्रोत्सवाचं ड्रोन कॅमेऱ्यातून विराज ढवण यांनी चित्रीकरण केलं. आमच्या दर्शकांसाठी हे खास चित्रीकरण पाहूयात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.